श्री विनायक सुझुकी कुडा गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर। कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी। अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423 98 97 81 आणि 9423 98 97 82। जुन्या मुंबई गोवा महामार्गावरती माझगाव पॅलेस हॉटेल बस स्टॉप जवळ बांदेकर यांच्या दुकानासमोरील भले मोठे फणसाचं झाड अचानक कोसळलं। या घटनेमुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती। सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही। पोलीस व स्थानिकांच्या मदतीने वाहनं तातडीने पर्यायी मार्गाने वळवण्यात आली। यावेळी माझगाव ग्रामस्थांनी धाव घेत कोणत्याही मदतीची वाट न पाहता कटरच्या सहाय्याने स्वतः झाड तोडून मार्ग मोकळा केला। यावेळी माजी पंचायत समिती सदस्य बाबू सावंत, आदिनाथ नाईक, गोपाळ सावंत, अनिल सावंत, आशिष माडखोलकर, बाळू सावंत, आफताब हेरेकर, यश सावंत, दीप नार्वेकर, विघ्नेश रेडकर, नील सावंत यांच्यासह ग्रामस्थ पोलिसांनी मदतकार्य केलं। या घटनेमुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या। माझगाव ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे 12 वाजेपर्यंत वाहतूक सुरू झाली। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।